ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृति की जोड़े स्मार्ट पुण्यकर न्यूज हाथ कंगन को आरसी क्या ये मेरे गुरुदेव का शंखनाद है जय जय घोष है जो समस्त भारत देश में देश विदेश में अब फैल रहा है कि हर आने वाली चौदह फरवरी को हम मातृपित्र पूजन मनाते आए हैं मना रहे हैं और मनाते शुरुआत ने थी और अपने कहा कि ये कैलेंडर पूरे भारत, तो भारत में जी जी ये मैं शुभ भावना करती हूँ कि जैसे आज छत्तीसगढ़ सरकार ने और जैसे आज मध्य प्रदेश सरकार ने अपने स्कूलों में और समस्त अपने राज्य में आज घोषित कर दिया कि 14 फरवरी अब मात्र पितृ पूजन सभी स्कूलों में मनाया जाएगा मैं आज हार्दिक अपेक्षा और शुभ संकल्प करती हूँ कि समस्त भारत देश में यहाँ तक कि भारत देश के कैलेंडर में भी ये लिखा जाए कि 14 फरवरी मात्र पितृ पूजन मनाया जाएगा स्वामी जी का स्वास्थ्य निस्संदेह बहुत ही विकराल परिस्थिति से गुजर रहा है हमने सरकार से भी अर्जी रखी है कोर्ट के द्वारा भी अर्जी रखी है कि बापू जी जो चाहते हैं कि मैं आयुर्वेदिक माध्यम से उपचार करूं, तो बापू जी को वो अवश्य मिलना चाहिए और दूसरा मेरी हमारे समस्त लाखों करोड़ साधकों की तरफ से एक मांग है कि आज आप पत्रकार भी साक्षी हैं कि कठिन से कठिन पाप करने वाले को भी राहत मिलती है बेल मिलती है पेरोल मिलता है ये तो संत हैं इन्होंने पिछले पचास वर्षों से देश की जनता की सेवा की है बाल संस्कार मातृपित्र पूजन तुलसी पूजन महिला दिवस आज मेरे जैसी उलास नगर की बच्ची जो टीचर और एयर होस्टिस्ट बनना चाहती थी आज उसे अपना जीवन का लक्ष्य बता के ऐसे रस्ते पर चलाया मेरे जैसे लाखों को चलाया तो उसे सरकार को भूलना नहीं चाहिए और मैं आज शब्द कह रही हूँ मुझे क्षमा कीजिएगा सरकार भी कभी उस गुरुदर पे सजता करती रही है तो सरकार उन क्षणों को न भूले और सरकार संतों के साथ इतनी कठिनाई न करे जो हमारे आँखें अश्रु से गीली हो जाती हैं जय जयकार के साथ बापू को आश्रम लाया जाए ये हम सब साधकों की अपेक्षा है धन्यवाद नमस्कार आज का जो कार्यक्रम बेसिकली होता हाँ समाज क्षेत्र युवा वर्गाला संदेश जाण्याकरता हा होता आता पाश्चात्य कल्चर आणि चलचित्र हे पाहून ज्या युवा पिढी आहे तो भरकटला जातो आहे आणि भरकटला जाऊ नये कुठंतरी एकत्र आपलं भारतीय संस्कृतीची ओळख राहावी त्यांना म्हणून करता पूज्य आसारमजी बापू यांनी सुरू केलं की दर दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये तुलसीपूजन कार्यक्रम घेण्यात यावा पर्यावरण अंतर्गत त्यानंतर चौदा फेब्रुवारी हा मातृपित्र पूजन दिवस म्हणून साजरा केला पाहिजे पाश्चात्य कल्चरमध्ये वेगळं म मदर्स डे असतं वेगळं फादर्स डे असतं पण आपली भारतीय संस्कृती जी आहे मातृपित्र आचार्य देवभव त्या आता हे आमचे जे जे गुरुजी बापूजी आहेत त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम अख्खा भारतामध्येच नव्हे तर ब बाहेर देशाच्या बाहेरसुद्धा हे बऱ्याच ठिकाणी साजरा केलं जात आहे आणि हे वाटत जाणारे उपक्रम मी चेतन चरोळ आम्ही श्रीयोग वेदांत सेवा समिती पुणे यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम आजचा मातृपितृपूजन दिवस हा बापूजी संत श्री आसारामजी बापू यांनी सुरू केलं जवळजवळ आता चौदा वर्ष झाले हा कार्यक्रम उपक्रम हा बापूजींनी सुरू केलेला आहे चौदा फेब्रुवारी हा दिवस जो आहे हा व्हॅलेंटाईन डे म्हणून प्रसिद्ध आहे याला एक तोड म्हणून किंवा स खरा प्रेम दिवस हा आपल्या आई वडीलच आपले आई वडिलांवरतीच आपलं खरं प्रेम असतं आई वडिलांचं मुलांवर खरं प्रेम असतं ते साजरं करण्यासाठी बापूजींनी हा क्रांतिकारी उपक्रम सुरू केलेला आहे आज जवळजवळ एक सातशे आठशे लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला संत श्री आसारामजी आश्रमकडनं साधवीर एका दिदी यांनी संबोधन केले आणि त्यांची त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा मातृपितृपूजन हा कार्यक्रम संपन्न झाला अतिशय भाऊक असा कार्यक्रम होता आणि सर्वांना इथं आनंद आला खूप अच्छी उत्तम आयुर्वेदिक इलाज मिले और मैं यही कोशिश करता हूँ कि हमारे बापू का इलाज बाहर अच्छे से सरकार प्रयोजन करके दे दें और ये जो मातृपुत्र पूजन दिवस का जो कार्यक्रम हुआ है इसे हम इंग्लिश में बोलते हैं पेरेंट्स पेरेंट्स वर्कशिप डे तो ये वैलेंटाइन डे को ख़त्म करने के लिए हमने ये क्रांतिकारी करा, जो ये आज का आयोजन किया है ये पूरे भारत में चल रहा है हमारे पुणे के हर शहर में हर ज़िले में हर कस्बे में हर गाँव में चल रहा है अभी उत्तम नगर से लेकर के शिवने से लेकर के आपको हड़पसर सभी भागों में आपको वाघोली चिंचौड़ ये आड़ंदी ये चाकन कोथ्रूड करवे नगर ये सब एरिया में धूमधाम से ये मातृ पितृ पूजन दिवस मनाया जाता है और ये इसलिए मनाया जाता है कि हमारी युवा पीढ़ी अच्छे रास्ते पे चले अच्छे रास्ते पे चले और ये हमारे बापू का संकल्प है और मैं सरकार से यही मांग करता हूँ कि मेरे बापू जी को जल्द से जल्द रिहा किया जाए ये हम सरकार से बार बार विनती करते हैं धन्यवाद माझं नाव महेश चौधरी आहे परमपूज्य संत श्री सास बापूंच्या प्रेरणेने गेल्या चौदा वर्षापासून मातृ पितृपूजन दिवस संबंध भारतभर आम्ही साजरा करत आहोत आज देखील पुण्याच्या नातूबाग येथे परमपूजी बापूंच्या प्रेरणेने सातशे आठशे लोकांनी मातृपूज पुत्रजीवन इथं साजरा केला आणि अनेक लोकांच्या डोळ्यातून अश्रुपात झाला की बापूजींनी काय शिकवण दिलेली आहे समाजाला की आपल्या आईवडिलांचं पूजन केल्यामुळे आपल्याला किती आनंद मिळतो म्हणजे कुठे पाश्चात्य कल्चरलचं आचरण करून आम्ही आमच्या आईवडिलांना अनाश्रामुळे ठेवत आहोत तर बापूजींनी आम्हाला शिकवण दिली आहे की आपल्या आईवडिलांचं पूजन करा आपल्या भारतीय संस्कृतीचं आचरण करा ज्यामुळे आपली भारतीय संस्कृती महान होईल आणि आपल्याला सगळ्यांना त्याचा आनंद घेता येईल